जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहरातील सुरामपेठ भागामध्ये इलेक्ट्रिक डीपीचे गळत असलेले तेल भरण्याच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाली। या घटनेनंतर जामनेर शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते। वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करून वाद आटोक्यात आणला। या हाणामारीत दोन जण जखमी झाले असून जखमींना जळगाव येथील जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे। सदरील घटनेबाबत जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जामनेर पोलीस करत आहेत। तसेच जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे। तेलाची बाटली गेली गेला आणि एकदम गाई द्यायला लागले आणि एकदम धडाधड मारायला लागलं। मारो बोल छिनाल के खूप बोल जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास इलेक्ट्रिक डीपीचे ऑइल घेण्यावरून दोन समाजामध्ये किरकोळ वाद झाला होता। माझे सर्व जामनेर शहर आणि तालुकावासियांना नम्र आवाहन आहे, कृपया कोणत्याही अफवा पसरू नका। आपल्यापर्यंत कोणतीही माहिती आली तर ती अगोदर पोलिसांना कळवा। पोलीस व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम इत्यादी जे सर्व सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत त्या सर्वांवर पोलिसांचं बारकाईने लक्ष आहे।
विनाकारण चुकीच्या अफवा पसरवल्या आणि त्यावरून जर काय प्रॉब्लेम झाला किंवा त्या अफवांमध्ये काय आक्षेपार्ह असलं तर संबंधितांवर कडक कारवाई केली जाणार आहे. ही माझी सर्वांना सूचना पण आहे आणि अफवा पसरू नये ही विनंती पण आहे. या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.